सप्तगुरूंच्या पादुका घाण करू शकेल का? हे केवळ अशक्य आहे. पाय अवघडला का? एका पायावर बसला पोपी. हा म्हणजे नेमकं काय म्हणायचंय गुरुजी तुम्हाला? कारण काय झालं पायाला? हे सत्य आहे. एका पायावर? क्या बात आहे. का रे? अरे एका पायावर? का रे, थंडी वाजली का? आणि त्या तुला सापडणार आहे. काय झालं? अरे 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 अरे. काय झालं पाय?